हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. आज आपण क्लास 10 साठी मॅथ्स पार्ट 2 मधील काही हॉट्स क्वेश्चन पाहूया. हॉट्स क्वेश्चन म्हटल्यानंतर आपल्या डोक्यात पटकन विचार होतो की थोडेसे अवघड प्रश्न असतील, पण तसं ऍक्च्युअली काही नसतं. आपल्या समोर जो प्रश्न असतो त्या प्रश्नाकडे पाहण्याचा एक फक्त दृष्टिकोन वेगळा असतो. त्याच्यामध्ये अवघड काही नसतं. तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत की अशा प्रॉब्लेम्सना टॅकल कसे करायचे. ते मुळात अवघड नसतात, फक्त आपल्याला त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपला बदलावा लागतो. आता त्यासाठी एक एक्झाम्पल इथं समोर आहे. एक डायग्राम दिलेली आहे, त्याच्यावरून हा क्वेश्चन आहे. सो इन दिस क्वेश्चन इट इज गिवन दॅट इन ट्रायंगल ABC measure of angle ACB is equal to 90 degree. So this is a right angle triangle where segment CD is perpendicular to segment AB, as we can observe here. CD is perpendicular to AB and D is perpendicular to segment BC. And from this we have to show that CD square into AC is equal to AD into AB into D. So this is the question. सगळ्यात समोर प्रश्न आल्यानंतर आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की हा क्वेश्चन कोणत्या टॉपिक मधला असू शकतो. ज्या इथं राईट अँगल ट्रायंगल दिलाय, तीन राईट अँगल्स दिले, त्याचा अर्थ इथं आपल्याला पायथागोरस थिअरमच वापरायचा आहे किंवा त्याच्याशी रिलेटेड ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्या टॉपिक मध्ये त्याचा उपयोग करून हा प्रॉब्लेम आपल्याला सोडवायचा आहे. हे एकदा निश्चित झालं की आपण इथे एवढंच ठरवायचं की इथं आपल्याला कुठल्या कुठल्या प्रॉपर्टीज वापराव्या लागतील. आता इथं आपल्याला पायथागोरस थिअरम मधल्या प्रॉपर्टीज वापरायच्या आहेत. आता जर डायग्राम मध्ये जे आपल्याला दिलंय तिथून आपण सुरुवात जर केली तर इन ट्रायंगल ABC measure of angle ACB is given to be 90 degree and segment CD is perpendicular to AB. CD is perpendicular to AB. So in this right angle triangle ACB there is a perpendicular which is drawn on the hypotenuse of this triangle ACB. So if it is there, that is, so there is a perpendicular drawn on the hypotenuse. So if it is the case, then here we must apply the geometric mean theorem. Geometric mean theorem काय सांगतो आपल्याला? Suppose this is a right angle triangle ABC and if we draw a perpendicular from the right angle on the hypotenuse, so here BD is the geometric mean of AD and DC. That means BD square is equal to AD into DC. So this is the geometric mean theorem. We have to apply this in this diagram. So if we consider CD is the perpendicular drawn on the hypotenuse, that means CD must be the geometric mean of AD and DB. So in triangle ACB, it is given that segment CD is perpendicular to segment AB. So by geometric mean theorem, CD must be the geometric mean, that is CD square must be equal to AD into DB. Name this as equation number 1. हे आपल्याला पुढे लागणार आहे, त्यामुळे आपण त्याला इक्वेशन नंबर 1 देऊया. आता प्रूव्ह काय करायचं बघा आपल्याला. CD स्क्वेअर जे आपल्याला इक्वेशन 1 मध्ये मिळाले ते प्रूव्ह करायचं आहे. म्हणजे CD स्क्वेअर तर मिळाले आपल्याला. आता CD स्क्वेअर सोडून राहिले काय AD, ते सुद्धा प्रूव्ह मध्ये लागणार आहे. अजून त्याच्याशिवाय AC, AB आणि D. आता आपण असा विचार करायचा की ह्या डायग्राम मध्ये आपल्याला काय प्रॉपर्टीज वापरायला पाहिजेत जेणेकरून आपल्याला ह्या 3 उरलेल्या सेगमेंट्स मिळतील. मग इथे 2 ट्रायंगल्स आपल्याला सिमिलर दाखवावे लागतील. ते कुठले सिमिलर ट्रायंगल्स दाखवायचे तर ट्रायंगल ACB इन ट्रायंगल ACB अँड DEB. हे 2 ट्रायंगल्स आपल्याला सिमिलर दाखवायचे. आता प्रश्न मनामध्ये असा येईल की हे 2 ट्रायंगल्स का, कारण त्याच्यापेक्षा अजून भरपूर ट्रायंगल्स आहेत, मग हेच 2 ट्रायंगल्स का निवडले. तर त्याचं उत्तर प्रश्नामध्ये काय लागणार आहे आपल्याला. AC लागणार आहे, AB लागणार आहे आणि DE लागणार आहे. CD स्क्वेअर आणि AD हे आपल्याला इक्वेशन 1 मध्ये मिळालेलंच आहे. मग आता हे AC, AB आणि DE कधी मिळेल. ह्या तिन्ही साइड जे आहेत त्या या 2 ट्रायंगल्स मध्ये आपल्याला मिळणार आहेत, म्हणून हे 2 ट्रायंगल्स. एवढंच त्याचं एक्सप्लेनेशन आहे. मग आता हे 2 ट्रायंगल्स आपल्याला सिमिलर दाखवायचे. सो अँगल ACB is of measure 90 degree, angle DEB is also of measure 90 degree, so they must be congruent. That is, angle ACB is congruent to angle DEB, and the reason is each of measure 90 degree. Then this angle is common angle, that is, it is a part of triangle ACB and triangle DEB also. हा अँगल दोन्ही ट्रायंगल्स मध्ये, त्यामुळे तो कॉमन अँगल आहे आणि कॉमन अँगल असल्यामुळे तो कॉन्ग्रुएंट असणार आहे. सो अँगल ABC must be congruent to angle DBE.
as it is a common angle. Now for these two triangles, these two angles are congruent, so these two triangles must be similar by AA test. That's why triangle ACB is similar to triangle DEB, and this is by AA test of similarity. Once we have proved that these two triangles are similar, then we know that if there are two triangles which are similar, then their corresponding sides are in proportion and corresponding angles are congruent. We need here corresponding sides. मग corresponding sides आपल्याला घ्यायचे आहेत, त्यामुळे या दोन ट्रायंगल्सच्या corresponding side आपण घेऊया. आता ते घेताना विचार असा करायचा की कुठली साइड आपल्याला लागणार आहे, AC. मग इथे AC कधी मिळेल, पहिला आणि दुसरा व्हर्टेक्स घेतला तर. सो हियर वी शुड राइट AC. इट्स corresponding side is DE divided by DE, that is equal to. आणखी काय लागणार तिकडे आपल्याला, AB लागणार आहे. मग AB कधी मिळेल, पहिला आणि तिसरा व्हर्टेक्स घेतला तर. सो AB त्याची करस्पॉन्डिंग साइड होईल DB. हे का, करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ सिमिलर triangles, because corresponding sides of similar triangles are in proportion. So that's why we have written this. If we cross multiply, we get AC into DB, AC into DB, that is equal to AB into DE, AB into DE. Now in equation 1 we have DB, so if we can have from this the substitution for DB, to have that we have to transfer AC to the right hand side, so as to get DB is equal to AB into DE divided by AC. AC आपण त्या बाजूला घेऊया, डिनॉमिनेटरला जाईल. ही व्हॅल्यू आपल्याला मिळाली. We'll call this as equation number 2. Now if we substitute equation 2, which is the value for DB, in equation 1, we can have the result. Now we'll have the substitution from 1 is CD square is equal to AD into DB, AD into DB, that is equal to AD as it is. We have the substitution for DB now. Instead of DB we can write this, it is AB into DE divided by AC, that is equal to CD square. Now on the right hand side only AC is there in the denominator. If we transfer to the left hand side, it will be in the numerator. So we should have CD square into AC. म्हणजे हे डिनॉमिनेटरचे AC ह्या बाजूला आल्यानंतर न्यूमरेटरला येईल, म्हणजे प्रोडक्ट फॉर्म मध्ये येईल. दॅट इज इक्वल टू, आता राइट हँड साइडला शिल्लक काय राहील, AD into AB into DE. So this is we wanted to prove, CD square into AC is equal to AD into AB into DE. तर आपल्या इथे लक्षात आलं असेल की यामध्ये हॉट क्वेश्चन जरी हा असला तरी सुद्धा जास्त काही करायचं नव्हतं. आपल्याला फक्त दोन ऍप्लिकेशन्स, दोन प्रॉपर्टीज वापरायच्या होत्या. पहिली म्हणजे जॉमेट्रिक मीन थेरम, हे आपण जॉमेट्रिक मीन थेरम लिहिलं, आणि त्याच्यानंतर दोन ट्रायंगल सिमिलर दाखवून थोडीशी ऍडजस्टमेंट केली. तर अशा पद्धतीचे हे हॉट क्वेश्चन्स असतात. तर या पद्धतीने जर आपण त्या प्रश्नाकडे पाहिलं तर आपल्याला सहजपणे त्याचं सोल्युशन मिळू शकतं. आणखी क्वेश्चन पाहूया याच टॉपिकवर आधारित, म्हणजे आपल्याला आणखी थोडीशी आयडिया येईल की कशा पद्धतीने या हॉट क्वेश्चनला आपण टॅकल करू शकतो. आता पुढचा एक प्रश्न हा सुद्धा या डायग्रामवर दिलेला आहे. In the diagram, triangle ABC is given, which is an equilateral triangle. In an equilateral triangle ABC, side BC is trisected at D. So trisected means to make three equal parts. As we know that bisector divides the given segment into two equal parts. In the same way, trisected in the sense it makes three equal parts. That's why it is given here. म्हणजे साइड BC जी आहे पॉइंट D जवळ तीन वेगवेगळ्या भागामध्ये विभागते. म्हणजे हा जो BD भाग आहे तो पूर्ण BC च्या 1/3 असणार आहे, दॅट इज ट्रायसेक्टेड. आणि एवढंच दिले आपल्याला. आणि ट्रायंगल ABC हा इक्विलॅटरल ट्रायंगल दिलाय. त्याच्यावरून आपल्याला हे प्रूव्ह करायचं आहे 9AD square is equal to 7 into AB square. Now here we have drawn AE by dotted line, that means it is a construction. So to prove this we have constructed here draw segment AE perpendicular to side BC. So this is the construction. Now we are going to start with the given. It is given that side BC is trisected at D.
So if side BC is trisected at D, that means BD must be 1/3 of BC because it is trisected at point D. So we will call this as equation number 1. हे आपल्याला पुढे लागणार आहे त्यामुळे आपण याला इक्वेशन नंबर 1 असं म्हणू. The second thing we are given is equilateral triangle ABC. That means triangle ABC is an equilateral triangle. So we write here triangle ABC is an equilateral triangle. And we know the property of equilateral triangle. All the sides and all the angles of equilateral triangles are congruent. म्हणजे इक्विलॅटरल ट्रायंगलच्या सगळ्या साइड्स कॉन्ग्रुएंट असतात आणि सगळे अँगल्स सुद्धा कॉन्ग्रुएंट असतात. इक्विलॅटरल ट्रायंगलचा प्रत्येक अँगल असतो 60 डिग्री आणि त्याची प्रत्येक साइड कॉन्ग्रुएंट असते. सो इफ इट इज इक्विलॅटरल ट्रायंगल देन वी हॅव AB is equal to BC is equal to AC. याला आपण म्हणू इक्वेशन नंबर 2 आणि या तिन्ही साइड्स इक्वल असणार आहेत. आता आपण जी कन्स्ट्रक्शन केलेली आहे AE is perpendicular to BC त्याच्यामुळे एक ट्रायंगल आपल्याला मिळालाय. ट्रायंगल AEB एवढ्याच ट्रायंगलचा आपण आता विचार करूया. सो इन ट्रायंगल AEB as AE is perpendicular to BC, measure of this angle AEB must be 90 degree. Angle AEB is equal to 90 degree. Then triangle ABC is an equilateral triangle. मग angle B जो आहे तो equilateral triangle चा पार्ट आहे आणि आपल्याला माहिती आहे की equilateral triangle चा प्रत्येक अँगल 60 डिग्री असतो. That's why angle ABC is 60 degree. That means angle ABE is 60 degree. म्हणजे angle ABC लाच आपण angle ABE म्हणू शकतो कारण EC एकाच लाईनवर आहे. So here angle ABE is equal to 60 degree. Now we consider triangle AEB. याच्यामधला एक अँगल 90 डिग्री आहे, दुसरा अँगल 60 आहे. म्हणजे हा जो उरलेला तिसरा आहे तो 30 डिग्रीच असला पाहिजे कारण त्या सर्वांची बेरीज झाली पाहिजे 180 डिग्री. Because we know that sum of measures of all the angles of a triangle is 180 degree. That's why the measure of remaining angle BAE must be 30 degree. That's why angle BAE is equal to 30. So for triangle AEB, measures of angles are 30 degree, 60 degree and 90 degree. That's why this triangle is 30, 60, 90 degree triangle. Therefore, triangle AEB is 30 degree, 60 degree, 90 degree triangle. And we know the property of 30, 60, 90 degree triangle that side opposite to 30 degree is half of the hypotenuse and side opposite to 60 degree is root 3 by 2 times the hypotenuse. So we have to use that property again here. आता इथं side opposite to 60 degree म्हणजे कोणती AE. So AE must be root 3 by 2 times the hypotenuse. Triangle AEB साठी hypotenuse कोणता आहे आता AB आहे. So here we should have into AB equation number 3. हे झालं साइड अपोजिट टू 60 डिग्री साठी. आता साइड अपोजिट टू 30 डिग्री म्हणजेच अँगल A च्या समोरची साइड BE आहे. So it must be half of the hypotenuse. So BE is equal to half of hypotenuse again here AB. Equation number 4. हे सुद्धा आपल्याला पुढे लागणार त्यामुळे आपण याला नंबर देऊन घेऊया. आता ह्याच ट्रायंगलचा AEB मधला B हा पार्ट घेऊया. So here we have BE which is equal to BE हा सेगमेंट दोन लहान सेगमेंटची बेरीज आहे म्हणजे BD plus DE. So we can write here BE is equal to BD plus DE. And why is this? Because B dash D dash E म्हणजे BDE हे कोलिनियर पॉइंट्स आहेत त्यामुळे आपण हे असं लिहू शकतो. आता आपल्याकडे BE च्या ठिकाणी सबस्टिट्यूशन आहे. BE is equal to half of AB. So instead of BE we can write 1/2 AB is equal to, we have the substitution for BD also. So BD is equal to 1/3 of AC. So instead of BD we can write 1/3 into BC plus DE as it is. Now if we transfer 1/3 BC to this side it will become minus, that is 1/2 into AB minus 1/3 into BC that is equal to DE. म्हणजे हे सोडून आपल्याला DE ची व्हॅल्यू काढायची आहे म्हणून आपण 1/3 BC ह्या बाजूला घेतली. So 1/2 AB minus 1/3 into, आता या BC च्या ठिकाणी मी AB लिहू शकतो. हे काय लिहू शकतो कारण इक्वेशन 2 मध्ये आपण
हे प्रूव्ह केले बघा. AB इज इक्वल टू BC इज इक्वल टू AC, म्हणजे AB ची जेवढी लेंथ आहे तेवढीच BC ची असणार आहे. म्हणून BC च्या ठिकाणी आपण AB लिहू शकतो, बिकॉज दीज आर दी साइड्स ऑफ इक्विलॅटरल ट्रायंगल. तसं केल्यामुळं आपल्याला D ची व्हॅल्यू मिळणार आहे. आता 1/2 मायनस 1/3 हे जर आपण सबट्रॅक्शन केली, 3 into 1 3 minus 2 into 1 2, 3 minus 2 that's 1 divided by 6 into AB, that is equal to DE. So we have value for DE 1/6 into AB. याला आपण म्हणू इक्वेशन नंबर 5. म्हणजे DE ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली 1/6 into AB. आता या पुढचा भाग. आता जो फायनल रिझल्ट आपल्याला लागणार त्याच्यामध्ये AD आणि AB पाहिजे. मग त्याच्यासाठी ट्रायंगल AED आपण कन्सिडर करूया. सो in triangle AED which is a right angle triangle, आणि right angle triangle मध्ये आपण Pythagoras theorem वापरू शकतो. So in this triangle AED hypotenuse is AD, so we can write AD square is equal to AE square plus DE square, AE square plus DE square. So this is by Pythagoras theorem. AD आपल्याला लागणारच आहे ते तसंच ठेवूया. वी हॅव द सबस्टिट्यूशन फॉर AE. आपल्याकडे AE च्या ठिकाणी सबस्टिट्यूशन आहे. इक्वेशन नंबर 3 मध्ये मगाशी आपण प्रूव्ह केलं होतं की AE इज इक्वल टू which is side opposite to 60 degree, it's root 3/2 times the hypotenuse, that is root 3/2 into AB. So instead of AE we can write root 3/2 into AB bracket square plus we have the substitution for DE also. DE is equal to 1/6 into AB, but DE च्या ठिकाणी आपण लिहूया 1/6 into AB bracket square, that is equal to, आता इथे प्रत्येकाचा स्क्वेअर करायचा. रूट 3 चा स्क्वेअर म्हणजे 3 येईल, डिवाइडेड बाय 2 चा स्क्वेअर 4 into AB स्क्वेअर प्लस 1 चा स्क्वेअर 1, 6 चा स्क्वेअर 36 into AB स्क्वेअर. पण AB स्क्वेअर कॉमन आहे, ब्रॅकेटच्या बाहेर घेऊ आणि ब्रॅकेटमध्ये शिल्लक राहील आता 3/4 प्लस 1 डिवाइडेड बाय 36. आता हे सिम्प्लिफाय करूया, आपल्याला काय रिझल्ट मिळते बघू. सो AB स्क्वेअर इंटू ब्रॅकेट, आता इथं जर डिनॉमिनेटर सेम करायचं असेल तर इथं 9 ने मल्टिप्लाय करावं लागेल. मग न्यूमरेटरला सुद्धा 9 27 अधिक 1 28 मिळेल, डिवायडेड बाय 4 into 9 36, आणि इथं सुद्धा 36 आहे. मग डिनॉमिनेटर सेम होते, त्याबद्दल एकदाच लिहू शकतो आपण. सो वी गेट हिअर 28 डिवायडेड बाय 36 into AB स्क्वेअर अँड ऑन द लेफ्ट हँड साइड AD स्क्वेअर. आता 36 या बाजूला घेऊया, किंवा आपण याला इथे सिम्प्लिफाय करू शकतो. म्हणजे इथं 4 न भाग जाईल, 4 7 28 आणि 4 9 36 into AB स्क्वेअर, दॅट इज इक्वल टू AD स्क्वेअर. तर 9 जर ह्या बाजूला घेतले तर न्यूमरेटरला जाईल. सो 9 into AD स्क्वेअर, दॅट इज इक्वल टू 7 into AB स्क्वेअर. So that is we wanted to prove 9 AD square is equal to 7 AB square. तर इथे सुद्धा आपण पायथागोरस थिअरम वापरले, इक्विलॅटरल ट्रायंगलच्या काही प्रॉपर्टीज वापरलेल्या आहेत. त्यानंतर थिअरम ऑफ 30 60 90 डिग्री ट्रायंगल हा थिअरम वापरला आहे. म्हणजे या सगळ्याच्या प्रॉपर्टीज वापरून आपल्याला तो क्वेश्चन सोडवायचा असतो. तर हे काही क्वेश्चन्स आहेत, नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. आणि कशा पद्धतीने या परीक्षेमध्ये प्रश्नांकडे, या हॉट्स क्वेश्चनकडे पाहायचं हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. हे असे जास्तीत जास्त प्रॉब्लेम्स तुम्ही सोडवायला सुरुवात करा, त्याचा सराव करा, म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला अवघड वाटणार नाही.